माननीय व्यासपीठावरील मान्यवर विश्वस्त कार्य सर आणि रोमियो सर, अध्यक्ष विनायक बारीजी आणि सगळे शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी, आज आपण आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळ्यानिमित्त जमलो आहे आणि मी आप्पांचं आणि अनुताई आणि ताराताईंचं स्मरण करून दोन शब्द बोलतो. आय जस्ट लीव यू विथ 3 लाईन्स किंवा 3 स्टेटमेंट्स की जास्त काही म्हणजे शिक्षकांना उद्देश करायची तेवढी पात्रता नाही, पण जे काही मला ऑब्झर्व केलं आहे किंवा मला जे नोटीस करता आलं आहे, शिकलो आहे, त्याच्यातून आता काय बोलायचं तुम्ही IT किंवा नवीन तंत्रज्ञान आहे त्याचा आपल्याला कसा उपयोग करता येईल किंवा सोशल मीडियामध्ये सध्या काय चाललं आहे, AI मध्ये काय चाललं आहे. आणि जसं आपलं म्हणजे शाळेत असताना मला आठवतं एक न्यूक्लिअर अणुशक्ती, अणुऊर्जा, शाप की वरदान असा निबंध असायचा किंवा मग पर्यावरण प्लास्टिकबद्दल शाप की वरदानचा निबंध असायचा. तसा सध्याच्या पिढीला कदाचित सोशल मीडियाचा शाप की वरदान किंवा AI शाप की वरदान सध्या हॉट टॉपिक ट्रेंडिंग चालू असेल आणि त्याच्यात भरपूर डिबेट्स चालतात की काय करतो, सगळे संभ्रमात आहेत, कन्फ्युज्ड आहेत, काय चाललं आहे आणि कितपत विश्वास ठेवायचा वगैरे. पण मी दिस इज कॉमन आणि ऑब्वियस, म्हणजे याच्याबद्दल काही नव्याने मी सांगावं असं नाही. पण मी जसं सुरुवातीला म्हणालो की आय लीव यू विथ 3 स्टेटमेंट्स, 3 लाईन्स, 3 ज्या मला वाटतात आणि मग मे बी लेटर ऑन ते थोडंसं प्रायमर ऑन AI. म्हणजे आय डोंट नो, तुम्हाला बऱ्यापैकी माहीत असेल आज आपण इन्फॉर्मेशन इरामध्ये आहोत. इन्फॉर्मेशन इरा म्हणजे सगळी माहिती आपल्याला सगळीकडे फ्रीली अवेलेबल आहे, फुकट आहे कोणालाही. तर मग त्याच्याबद्दल बोलायचं झालं तर मग त्याचा आपल्याला फायदा कसा करून घेता येईल, हाऊ टू लिव्हरेज दिस इन्फॉर्मेशन, आणि ते आपण सतत त्याच्या मागे असलं पाहिजे. तर त्याच्यात पहिले मला वाटतं की एक फ्रेज आहे इंग्लिशमध्ये की ब्रिंगिंग नाईफ इन अ गन फाईट. असं तुम्ही ऐकलं असेल कदाचित फ्रेज, किंवा त्याचं भाषांतर करायचं तर ब्रिंगिंग नाईफ इन अ गन फाईट. की असं इमॅजिन करा की आपण मैदानात उतरलो आणि आपल्या हातात खंजीर आहे, चाकू आहे किंवा तलवार आहे, पण नंतर कळतं की सगळ्यांच्या हातात बंदूक आहे. तर मग तुमचा निभाव लागणं कठीण आहे. समजा तुम्ही तोंडी गणित करायची ठरवली, माझे पाठ आहे आणि तुम्ही स्तबन असाल आणि बाकीच्या सगळ्यांकडे कॅल्क्युलेटर असेल तर तुमचा निभाव लागणं कठीण आहे. म्हणजे देर इज नो पॉईंट इन ट्राईंग उगाच आपण. आणि ह्याचं काय होतं की आपणच आपले नियम आपल्या चौकटीत आपण बसवून स्वतःला जगळून ठेवलं आणि आपल्याला उगाच आपण की नाही मी नाही टेक्नॉलॉजी वापरणार किंवा मी अमुक एक नवीन काही आले तर त्याला हात नाही लावा मी. सो अशा स्टबननेसमुळे आपली प्रगती खुंटते कुठेतरी. आणि मग त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे त्याचा एक फ्रेज येतो की ब्रिंगिंग नाईफ इन अ गन फाईट. तर ते आता गन फाईट म्हणजे आता गन म्हणजे आपण म्हणून टेक्नॉलॉजी आहे, इन्फॉर्मेशन आहे आणि जी आहे अवेलेबल, तर मग आपण उपयोग का नको करावा. तर मग त्याचा जरूर उपयोग करावा. देर इज नो पॉईंट इन ट्राईंग ऑन युअर ओन. यूज युअर टूल्स म्हणजे तुमच्या डिस्पोजल जे तुमच्याजवळ आहे. तर तो एक पॉईंट आहे. दुसरा पॉईंट आहे की लाईफ इज अन ओपन बुक टेस्ट. ओपन बुक टेस्ट तुम्हाला म्हणजे आता अगदी ऑब्व्हियसली मी बोलतोय तसं ओपन बुक टेस्ट म्हणजे आपण परीक्षेला जातो, परीक्षा हॉलमध्ये जातो तेव्हा पुस्तकं आणि नोट्स आपल्या नोटबुक्स सगळ्या बाहेर ठेवून जातो. यू आर नॉट अलाउड टू कॉपी. आपण आपल्या जे डोक्यात आहे किंवा बुद्धिमत्तेमध्ये आहे तेवढं आठवणच मेमरीच्या याने आपण परीक्षा देतो. पण ते परीक्षा हॉलमध्ये झालं. पण लाईफमध्ये बोलायचं झालं तर लाईफ इज अन ओपन बुक टेस्ट. तुम्हाला कोणी अडवलं नाही आहे कुठची हँडबुक्स वाचायला किंवा रेफरन्स पुस्तकं वाचायला. तर मग त्याच्यात पण तुम्ही डोंट रिस्ट्रिक्ट युअर सेल्फ की अरे मला हे न बघता आलं पाहिजे. त्याचं एक उदाहरण देतो की समजा तुमच्याकडे काही
तुमची मोटरसायकल आहे आणि ती बिघडली किंवा काही मशीन आहे आणि मग ते तुम्हाला येत नाही कसं दुरुस्त करायचं. सो यू टेक दॅट मशीन, टेक दॅट मोटरसायकल टू अ मेकॅनिक आणि मग मेकॅनिक तो काहीतरी करेल आणि सोल्युशन देईल असं आपल्याला अपेक्षा असते. आणि तिथे गेल्यावर मग मेकॅनिक पण थोडं बघतो, त्याला पण ते जमत नाही आहे, तो म्हणतो की ठीक आहे तुम्ही उद्या या परवा या, मी बघतो त्याच्यावर काय करतो. आणि आपल्याला तेव्हा कळतं की त्याला पण येत नाही आहे, मला पण आलं नाही, तर आता काय करा. पण तो दुसऱ्या मेकॅनिककडे गेल्यावर मोटरसायकल तो थोडं रात्री विचार करेल, स्टडी करेल, अभ्यास करेल, मे बी कुठचे रेफरन्स बुक्स वाचेल किंवा इंटरनेटमध्ये यूट्यूब आहे ते बघेल. दुसऱ्या दिवशी तुम्ही जाता त्याचं सोल्युशन मिळालेलं असतं. तुमचं मशीन, तुमचं अप्लायन्स असेल इलेक्ट्रॉनिक किंवा काही, जस्ट एक एक्झाम्पल झालं, तर ते तुमचं दुरुस्त करून मिळतं तुमच्या. मग तुम्ही तेव्हा असं नाही म्हणू शकत की अरे तू तर चिटिंग केली, तू तर यूट्यूबचे व्हिडिओ बघितले आणि मग आम्हाला करून दिलं. सो अल्टिमेटली व्हॉट मॅटर्स इज तुम्हाला सोल्युशन मिळालं का, आणि सोल्युशन मिळत असेल तर मग तुम्ही रेफरन्स गाईड्स आणि हे जरूर वाचा आणि त्याचा तुम्ही फायदा करून घ्या. आणि हे सगळं आता सांगायला इतकं सोपं झालं आहे कारण आता ते अवेलेबल आहे, जे पूर्वी मे बी 10 वर्षापूर्वी नव्हतं. आणि त्याच्यातच त्याचा तिसरा संलग्न पॉईंट म्हणू की आपण वी आर ॲट लेवल प्लेइंग फील्ड, म्हणजे इक्वल लेवल प्लेइंग फील्ड म्हणून आपण त्याला. ते लेवल प्लेइंग फील्ड पण एक इंग्लिशमध्ये फ्रेज आहे की जसं फुटबॉल खेळतो आणि मग ते मैदान आहे ते पूर्ण सपाट आहे. तर पूर्वी तसं नव्हतं, मे बी 10 वर्षापूर्वी 25 वर्षापूर्वी, आधी तर अजून फार तफावत होती. आता आपण भरपूर लेवल प्लेइंग फील्डमध्ये आहोत, पण आपणच आपल्याला स्वतःला सांगत बसतो की आपण लाचार आहोत आणि आपण कमकुवत आहोत. तर ते तुम्ही मे बी ह्या 3 पॉईंट्स तुमच्या पर्स्पेक्टिव्ह बदलायला कामात येतील की वी आर ॲट इक्वल लेवल प्लेइंग फील्ड. आता हे काय म्हणजे तुमचा गरीब श्रीमंत, अर्बन रुरल किंवा ट्रायबल, किंवा अडाणी अनएज्युकेटेड किंवा वेल एज्युकेटेड हायली एज्युकेटेड, ऑल आर ॲट इक्वल लेवल प्लेइंग फील्ड. आता हे एवढं मोठं थोडं कॉन्ट्रोवर्शियल स्टेटमेंट वाटत असेल, पण जस्ट स्टिक विथ मी, तुम्हाला लगेच कळेल की काय मी म्हणतोय, मला काय म्हणायचं. की आत्ता जरी आपल्याकडे कोणीही बघितलं, रँडम साईज घेतली आपण, सॅम्पल साईज घेतली माणसांची जी ते रिप्रेझेंट लेट्स से रुरल एरियातले, ट्रायबल आहेत किंवा शहरी भागातले, श्रीमंत आहे, गरीब, कुठच्याही माणसाला तुम्ही उचललं, सगळ्यांच्या खिशात हा मोबाईल फोन आहे आणि सगळ्यांच्या खिशात सेम मोबाईल फोन आहे आणि सगळ्यांची फंक्शन तीच आहे जी अगदी किती वेल एज्युकेटेड असो किंवा अगदी गरीब असो, सगळ्यांकडे व्हॉट्सॲप आहे, सगळ्यांकडे फेसबुक आहे, सगळ्यांकडे जीपे आहे.